नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात भारत 24 अपडेट न्यूज। भारत 24 अपडेट न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत। आणि पाहूयात आता महत्त्वाची बातमी। वारणा नदीत उडी घेतलेल्या तरुणाचा मृतदेह सापडला। मांगले तालुका शिराळा येथील तरुणाचा मृतदेह भेंडवडे तालुका हातकणंगले येथील इनामदार पानंद येथे वारणा नदी पात्रात सापडला। तुषार गणपती पांढरबळे वय वर्षे 24 मूळ गाव बिळाशी सध्या राहणार मांगले तालुका शिराळा यांनी वारणा नदीवरील मांगले ते सावर्डे बंधाऱ्यावरून मोबाईलवर स्टेटस ठेवून वारणा नदीपात्रात उडी मारण्याची घटना शनिवारी दुपारी 4 सुमारास घडली होती। 4 दिवसापासून त्या तरुणाचा शोध युद्ध पातळीवर सुरू होता, त्यासाठी एनडीआरएफच्या जवानांनाही पाचारण करण्यात आले होते। वारणा नदीची पाणी पातळी जास्त असल्याने तसेच पाण्याचा प्रवाह वेगवान असल्याने तुषारचा मृतदेह मांगले येथील वारणा नदीपात्रातून ऐतवडे शिगाव नदीपात्रातून वाहत जाऊन कोल्हापूर जिल्ह्यातील भेंडवडे येथील नदीपात्रामध्ये तरंगत असल्याचे निदर्शनास आले। मांगले येथील तिरंगा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न करून मृतदेह पाण्याबाहेर काढला। या तरुणाचा मृतदेह शोधण्यासाठी प्रशासनाने पोलीस यंत्रणा यांनी युद्ध पातळीवर यंत्रणा राबवली होती। शिराळ्याच्या तहसीलदार श्यामला खोत पाटील व शिराळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील आणि त्यांच्या टीमने मोठे सहकार्य केले होते। या घटनेची फिर्याद वडगाव पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे। शवविच्छेदन करून या तरुणावर शिराळा तालुक्यातील बिळाशी या त्याच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले।